Hello student, let's begins the remaining part of our syllabus. So half part of EMI is already completed in a class. The second point is the induction and energy transfer. Okay. तर हा पॉइंट पाहण्यासाठी डायग्राम मध्ये काय शो केला आहे, एक रेक्टँग्युलर लूप आहे ABCD. So ABCD is a rectangular loop moving with a constant velocity v through this magnetic field. So जेव्हा हा लूप विथ वेलोसिटी v मूव करणार, देन करंट जो आहे तो इंड्यूस होणार इन अ क्लॉकवाइज डायरेक्शन, and that's why the magnetic force, that is F1, F2 and F3 will be act on the loop of the coil. Okay, L is the width of coil, X is you can say the length of the coil in a magnetic field, and this is the total length of this magnetic field. Okay, so to move the coil with the velocity v, we need an external force. तर एक्सटर्नल फोर्सनंच आपण हा लूप जो आहे तो मॅग्नेटिक फील्डच्या बाहेर किंवा मॅग्नेटिक फील्डमधून आपण मूव्ह करू शकतो. सो दिस एक्सटर्नल फोर्स ओव्हरकम दिस मॅग्नेटिक फोर्स. तो एक्सटर्नल फोर्स जो आहे तो या मॅग्नेटिक फोर्सला काय करतो, ओव्हरकम करतो, जो असेल इक्वल इन अ मॅग्निट्यूड बट अपोजिट इन अ डायरेक्शन्स. ओके, सो द वर्क इज डन बाय द एक्सटर्नल फोर्स. सो द रेट ॲट विच द वर्क इज डन इज कॉल्ड पॉवर. सो ज्या रेटनं वर्क होते या लूपवरती तर त्याला आपण म्हणू पॉवर. आणि आपल्याला माहित आहे की पॉवर इज अ इक्वल्स टू, दॅट इज पॉवर P इज इक्वल्स टू वर्क अपॉन टाइम. वर्क म्हणजेच फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट, याला आपण असं लिहू शकतो, दॅट इज अ फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. आणि डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम इज नथिंग बट द वेलॉसिटी. तर ह्या दोन्ही वेक्टर क्वांटिटी आहेत, याचा डॉट प्रॉडक्ट आपण असं घेऊ शकतो, F बार डॉट V बार. याला द्या इक्वेशन नंबर फर्स्ट. Okay, so when the loop is moved through the magnetic field or away from this magnetic field with the velocity v, the area of this loop inside the field is decreases. या लूपचा जो एरिया आहे इनसाइड दिस लूप जो आहे तो डिक्रीज होतो, दॅट्स वाय मॅग्नेटिक फ्लक्स इज डिक्रीजेस. म्हणजेच मॅग्नेटिक फ्लक्स चेंज होतो आणि म्हणून EMF जो आहे तो इंड्यूस होतो. तर मॅग्नेटिक फ्लक्स फॉर दिस लूप, मॅग्नेटिक फ्लक्स सांगितलं येईल आपल्याला, that is the magnetic flux. Phi is a product of magnetic field into area. Coil या लूप साठी एरिया आपण लिहिणार B into L into X. ओके, सो मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाला तर EMF इंड्यूस होणार. आणि बाय फॅराडेज लॉ द मॅग्निट्यूड ऑफ इंड्यूस EMF, सो याची मॅग्निट्यूड आपण सरळ सरळ घेणार, दॅट इज E इक्वल्स टू, दॅट इज d phi बाय dt. फायची व्हॅल्यू जर प्लेस केली आपण तर d अपॉन dt into B into L into X. इथं B आणि L जो आहे तो कॉन्स्टंट आहे आणि म्हणून BL into dx by dt. सो dx by dt the rate of change of displacement, that is the velocity, आणि म्हणून EMF E can be written as that is BLV. ओके, तर आता याचा आपण इक्विव्हॅलंट इलेक्ट्रिक सर्किट जर कन्सिडर केलं तर करंट जो इंड्यूस होतो तो क्लॉकवाइज डायरेक्शन होतो. जेव्हा आपण एक्सटर्नल फोर्स अप्लाय करतो तर हा एक्सटर्नल फोर्स या मॅग्नेटिक फोर्सला ओव्हरकम करतो. म्हणजे इथं आहे अपोजिशन, सो दॅट इज नथिंग बट द रेजिस्टन्स, अँड दिस गिव्स द इंड्यूस EMF. ओके, आणि म्हणून या इक्विव्हॅलंट सर्किटवरून करंट जो आहे तो आपल्याला लिहिता येईल, दॅट इज अ करंट I इक्वल्स टू, दॅट इज अ मॉड ऑफ E अपॉन R, दॅट इज मॅग्निट्यूड ऑफ EMF. सो विच इज इक्वल्स टू, दॅट इज BLV अपॉन R. तर याला देऊ आपण इक्वेशन समजा सेकंड, हे असेल इक्वेशन थर्ड, हे असेल इक्वेशन फोर्थ. ओके, तर जेव्हा हा करंट इंड्यूस होणार तेव्हा मॅग्नेटिक फोर्स एक्झर्ट होणार या लूपच्या साईड्सवरती. आणि या फिगरवरून आपल्याला काय दिसते तर F2 आणि F3 जे आहे हे इक्वल आणि अपोजिट आहे म्हणून हे कॅन्सल होतील. आता फक्त एकच फोर्स असेल मॅग्नेटिक फोर्स, दॅट इज F1. आणि हा F1 जो आहे तो असेल इक्वल आणि अपोजिट टू द एक्सटर्नल फोर्स. आणि म्हणून याला आपण काय लिहू शकतो, देअरफॉर दॅट इज अ एक्सटर्नल फोर्स इज इक्वल अँड अपोजिट टू दिस मॅग्नेटिक फोर्स. याची मॅग्निट्यूड जर घेतली तर मॉड ऑफ, याला लिहू आपण, दॅट इज मॉड ऑफ एक्सटर्नल फोर्स इक्वल्स टू मॉड ऑफ मॅग्नेटिक फोर्स. आणि आपल्याला माहिती आहे की मॅग्नेटिक फोर्स जो आहे त्याची मॅग्निट्यूड असते ILB साइन थीटा. तर थीटा जो आहे तो या साईडमधला आणि मॅग्नेटिक फील्डमधला अँगल जो असेल 90 डिग्री, फक्त रिमेनिंग साईडवरती फोर्स एक्झर्ट होता आणि म्हणून
L आणि B मधला अँगल असेल 90 आणि sin 90 तो 1 आणि मॅग्निट्यूड ऑफ दिस एक्सटर्नल फोर्स सो दॅट इज याला आपण लिहू शकतो I इंटू L इंटू B. इक्वेशन 4 वरून आपण ही व्हॅल्यू जर इथं प्लेस केली हा एक्सटर्नल फोर्स आपल्याला मिळतो दॅट इज F इक्वल्स टू BLV upon R into LB, so which is equals to that is the B square into L square into V upon R. आता पॉवर जर फाइंड आउट काय असेल तर ही जी व्हॅल्यू आहे ती इक्वेशन फर्स्ट मध्ये जर प्लेस केली तर फ्रॉम इक्वेशन फर्स्ट सो फ्रॉम इक्वेशन फर्स्ट पॉवर इक्वल्स टू that is the B square into L square into V upon R, so which is equals into that is the V आणि म्हणून पॉवर मिळते आपल्याला that is the P equals to B square into L square into V square upon R. So this is nothing but the rate at which the work is done in moving the loop through the magnetic field, but this work done is apparent heat energy. So when the collective induced current is a flow through this closed loop with this collective resistance, then the rate at which the heat is produced. So the rate of production of heat energy is nothing but the power, and the power is a product of current into voltage, that is the current into in this case EMF, and that power, that is the rate of production of heat energy, can be written as power equals to I square into R. So परत I ची व्हॅल्यू इक्वेशन 4 वरून जर आपण इथं प्लेस केली तर काय मिळेल दॅट इज B स्क्वेअर इंटू L स्क्वेअर इंटू V स्क्वेअर अपॉन R स्क्वेअर इंटू R, R कॅन्सल होईल आणि रेट ऑफ प्रोडक्शन ऑफ हीट इक्वल्स टू B स्क्वेअर इंटू L स्क्वेअर V स्क्वेअर अपॉन R. So the work done in moving the loop through the magnetic field, so this is nothing but the work done, rate at which the work done is appear as a heat energy. Both the expression are same. Okay, so in this way we can show that the work done in moving the loop through the magnetic field is appear as a heat energy. Here expression for the power